मकसमाय पाऊस नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये। आणि मित्रांनो, आपण झाडापोती आहे ना, आपल्याला कुंपण घालायचे आहे तर वांद्र माकडांसाठी आहे ना वाचण्यासाठी, तर ते आपल्याला करावं लागणार आहे। तर आता आम्ही चाललेलो आहोत जंगलामध्ये, कुंपण घालायचं आहे। तर त्यासाठी आपण मुंबईवरून येताना नेट आणलेलं आहे, तर ते नेट लावायचं आहे। तर पाऊस काय थांबत नाही, आज पाऊस आहे ना भरपूर आहे। आपण एक चला मित्र घेऊ घ्या, आपण आता रेनकोट घालून जातो आहे कारण पाऊस आहे ना कंट्रोल चालूच आहे। तर बाकीच्या लोकांची शेतीची कामं थोडीफार चालू आहेत। तर चला मित्रांनो, रोहित आलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहोत। तर मित्रांनो, आपण आहे ना जे हापूस आंबे लावलेत ना, त्यांच्या भोवती आहे ना आपल्याला माकडा आणि वांदरांसाठी आहे ना थोडंसं बचावं लागतो, कारण झाडं जर लहान असतील ना मग ते आहे ना उपकतात झाडांना, आहे ना रोहित। आणि मग ते त्यामधल्या बाटीमधलं आहे ना, ती खालची बाटी असते ना, ती बाटी खाण्याचा प्रयत्न करतात। तर त्यासाठी आपल्याला आहे ना कुंपण घालावी लागते। नाहीतर जर कलम आणि जर हापूस आंब्याची झाडं जर मोठी असतील तर काय एवढं प्रॉब्लेम नाही होत, आणि रानटी डुकरांपासून आपल्याला बचावं लागतं। तरी पण आपण जेवढी झाडं होतील ना, तर आपण ना जेवढ्या झाडांना घालता येईल कुंपण ना तेवढं घालणार आहोत। आणि आता कशी शेतीची कामं चालू आहे त्यामुळे गडी वगैरे कोण भेटत नाही, रोहित पण कामालाच जातो, तर आज तो फ्री होता, आज कामाला नव्हता। जरा रात्री पाऊस पण जास्त पडला ना रोहित, तेच आता पाऊस पण आहे, पण तो विचार आला आपण जाऊया काय, तर बोललो चल आपण दोघे जण जाऊया, जेवढी काय येतील तेवढी आणूया। तर हे बघा मित्रांनो, आपल्याला फक्त आहे ना ह्या साईजचे बांबू काढायचे आहेत। तर बघा मी पण एक काढला इथून, असे आपल्याला आहेत ना काढायचे आहेत। तर आपल्याला आहेत ना हे असे बारीक आहेत ना सिंगल, ते असे आपल्याला तोडायचे आहेत। आपल्याला आहेत ना हे बघा या साईजचे आपल्याला सगळे बांबू काढायचे आहेत। असा पाऊस असला ना कामं शेतीची कामं पण होत नाही पटापट, पाऊस पण बघा किती जोरात आला आहे, आता असाच पाऊस आहे ना रात्रभर चालू आहे।
तर मित्रांनो आहे ना आम्ही ह्यांना बोलतो डेलक्या, तर आपल्या डेलक्या एवढ्या बघा काढून झाल्यात, तर आपण आता सगळ्या एकत्र करूया। आणि रोहितने इकडे आहे ना बन काढलाय, रानात आल्यावर त्या आम्ही डायरेक्ट बन काढतो झाडाचाच, नाही तर वेली जाणार रोहित, त्याच्यावरती डायरेक्ट हे त्याच्यावरती घेऊन जातो सर्व काम बिकून टाकतो हिला। एक जोडी आहे ना अर्धे डेलके आहेत ना आपण तिकडे वरती ठेवलेत, तर आता ह्यांना आपण बांधून घेऊया। बघा झाडाचीच आपण वेल काढली आहे, पावसाची आहे ना झड मोठी येऊन गेली, पाऊस काय थांबायचं आवाज घेत नाही। उभी करा पुढे कोळती माझ्यावर। तर आता आहेत ना रानातल्या वाटा पण राहिल्या नाही, पहिली कशी गुरं वगैरे असायची रानाला तेव्हा सगळ्या वाटा मोकळ्या असायच्या आणि माणसं पण कशी तेवढा रानाला असायची, शेती वगैरे असायची ना इकडे ह्या साईडला। त्या बघा आता वाटा पण दिसत नाहीत,